Hello friends, today I am going to tell you how to diagnose the skin disease, how to diagnose the dermatological diseases. You have to keep the 4 points in your mind. First is the proper history taking. If you take a proper history of a skin patient, it will help you to give the clue regarding diagnosis. Second is the morphology of the skin lesion. You have to see the skin lesion and you have to understand the morphology of the skin lesion, whether it is macule, whether it is a papule, whether it is a blister, and that will help you to diagnose the skin disease. Third is the site of the skin lesion. You must know the what skin lesion is at what site, and this site of the skin lesion is also help you to diagnose the skin disease. And fourth one is the extent of the skin lesion. By these 4 points you can diagnose the skin disease and you can treat the skin disease very well. So 4 points, once again: morphology of the skin lesion, site of the skin lesion, extent of the skin lesion, and history taking. This will help you to diagnose skin disease. आज मी तुम्हाला सांगणार आहे त्वचारोग निदान करण्यासाठी 4 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे मॉर्फोलॉजी ऑफ द लिजन. त्या जो त्वचारोग आहे त्याची मॉर्फोलॉजी कशी आहे, तो कशा प्रकारचा आहे, गोल आहे, एका लिनियर साईडला आहे, एका बाजूला आहे, दोन्ही बाजूला आहे. ह्या मॉर्फोलॉजी ऑफ लिजननी आपल्याला त्वचारोग निदान करायला मदत होते. त्याचबरोबर साईट ऑफ लिजन, त्वचारोग कोणत्या जागेवर आहे, तुम्हाला पायालाच आहे, फक्त हातालाच आहे का डोक्यात आहे, ह्याच्यावरही आपल्याला त्वचारोग निदान करण्यासाठी मदत होते. तिसरं म्हणजे एक्सटेंट ऑफ लिजन, तो जो आजार आहे त्वचेचा किती वाढलेला आहे ह्याच्यावरही आपल्याला त्वचारोग निदान करण्यासाठी मदत होते. आणि चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं हिस्ट्री टेकिंग, म्हणजे प्रॉपर हिस्ट्री आपल्याला मिळाली तर आपण त्वचारोग निदान चांगलं करू शकतो. म्हणून त्वचारोग निदान करण्यासाठी 4 गोष्टी: मॉर्फोलॉजी ऑफ द लिजन, साइट ऑफ लिजन, एक्सटेंट ऑफ लिजन एंड हिस्ट्री टेकिंग, हे खूप महत्त्वाचं आहे. हेलो फ्रेंड्स, आज मैं आपको बताने जा रहा हूँ त्वचा रोग या चर्म रोग में पेशेंट की हिस्ट्री कितनी महत्व की है. अगर हमें प्रॉपर हिस्ट्री देता है तो हमें वो त्वचा रोग निदान करने में काफ़ी सहायता मिलती है. तो सबसे पहले हम जानेंगे ऑनसेट. कोई भी बीमारी का ऑनसेट कैसा हुआ है, वो एकदम से बीमारी आई है या काफ़ी सालों से है, ये जब हमें पता चलता है पेशेंट से तो हम उस पर से बीमारी का निदान करने में हमें आसानी होती है. कई बार वो कुछ उनको जो चमड़ी की बीमारी होती है, वो बीमारी के साथ उनको खुजली आ रही है या उनको दर्द है, इसी से भी हमें वो त्वचा रोग निदान करने में मदद होती है. कई बार पेशेंट कहता है कि उससे रात के वक्त ही खुजली आती है, तो जब नाइट ईचिंग पेशेंट को रहती है तो हमारे दिमाग में आता है कहीं पेशेंट को खरूच तो नहीं हो गया है, तो हमें उसकी भी जानकारी मिलती है. कई बार ऐसे कुछ पानी भरे हुए फोड़े पेशेंट को आते हैं जिसमें दर्द होता है. अगर पानी भरे हुए फोड़ आते हैं तो हमारे दिमाग में आता है कि उन्हें हर्पीज जोस्टर रहने की या नागवेड़ा रहने की संभावना है. कई बार पानी भरे हुए फोड़ों में उनको फीवर रहता है, बुखार रहता है, तो ऐसे वक्त हमें पता चलता है कि उन्हें चिकन पॉक्स या रहने की संभावना है. तो बाद में कई ऐसी चमड़ी की बीमारियां हैं जिसमें लॉस ऑफ सेंसेशन होता है, जिनमें उन्हें टोचे या दर्द समझ में नहीं आता है या लॉस ऑफ सेंसेशन होता है स्किन में. तो ये कुष्ठ रोग जैसी बीमारी रहती है, तो हमें उससे क्लू मिलता है कि पेशेंट को कुष्ठ रोग रहने की संभावना है. कई ऐसी चर्म रोग की बीमारियां हैं जिनमें स्केल्स निकलते हैं, सफ़ेद सफ़ेद भुस्से निकलती है. इससे हम क्लू लगा सकते हैं ये पेशेंट को सीबोरिक डर्मेटाइटिस हो गया या सोरियासिस हो गया हो. तो हमें पेशेंट की हिस्ट्री बहुत ज़रूरी है. अगर पेशेंट कभी हिस्ट्री देता है उन्हें डायबिटीज़ है, तो ऐसे वो भी हिस्ट्री बहुत महत्व की है. डायबिटीज़ वाले पेशेंट को बैलेनाइटिस ये बीमारी बहुत कॉमन होती है. और बाद में कॉन्टेजियस की हिस्ट्री. कॉन्टेजियस मतलब एक ही घर में काफ़ी लोगों को खुजली है, मतलब कुछ ऐसे बीमारियां रहती है जो एक से दूसरे को पिंग पोंग इन्फेक्शन होते रहते हैं, जैसे खरूज, तो वो भी हमें उसकी जानकारी मिलती है. तो चर्म रोग में या त्वचा रोग में पेशेंट की हिस्ट्री बहुत महत्वपूर्ण है. पेशेंट की हिस्ट्री हमें प्रॉपर मिलती है, हमारा प्रॉपर विजुअल डायग्नोसिस होता है, तो हमें डायग्नोसिस करने में और पेशेंट को ट्रीटमेंट देने में काफ़ी सहायता मिलती है. इसलिए पेशेंट हिस्ट्री इज़ वेरी इंपॉर्टेंट इन ऑल टाइप ऑफ डर्मेटोलॉजिकल डिसीजेस. थँक्यू. मित्रो, त्वचेच्या आजारामध्ये, त्वचा रोगामध्ये पेशंटची हिस्ट्री किती महत्त्वाची आहे ते आपण जाणून घेऊया. पेशंटची हिस्ट्री आपल्याला प्रॉपर मिळाली तर त्वचा रोग आपल्याला निदान करण्यासाठी खूप मदत मिळते आणि आपण रोग लवकरात लवकर निदान करू शकतो. ऑनसेट, सगळ्यात आधी ऑनसेट ऑफ लिजन, म्हणजे त्वचेचा आजार एकदम आला की बऱ्याच दिवसापासून आहे, ह्यावरूनही आपल्याला त्वचेचा आजाराचा निदान करण्यासाठी मदत होते. बरोबरच ॲसोसिएटेड विथ इचिंग ऑर पेन, म्हणजे त्वचेच्या आजाराबरोबर त्यांना काही खाज आहे का त्यांना काही दुखतं आहे हे पण आपल्याला माहिती झाल्यास आपण त्वचेचा आजार निदान करण्यास मदत होते. बरेच त्वचेच्या आजारामध्ये रात्रीच्या वेळेसच खाज येते, तर तो पण आपल्याला एक क्लू मिळतो. जसं खरूजचा आजार आहे त्याच्यामध्ये रात्रीच खाज येते, तर आपल्याला एक डोक्यात क्लू येतो की ह्याला खरूज राहण्याची संभावना आहे. बरेच त्वचेच्या आजारामध्ये त्यांना पाण्याने भरलेले फोडं येतात आणि त्या पाण्याने भरलेल्या फोडांमध्ये
पेन होतो, त्रास होतो, तर अशामध्ये आपल्याला नागवेडासारखा आजार होऊ शकतो. त्याचबरोबर काही लोकांना ताप असतो, तर त्यांना चिकनपॉक्सची पण संभावना असू शकते. बऱ्याच त्वचेच्या आजारामध्ये त्यांना सेन्सेशन म्हणजे त्यांना बधीरपणा येतो, तर आपण त्याचा लेप्रसी असं पण आपण गृहीत धरू शकतो. म्हणून पेशंटकडनं प्रॉपर हिस्ट्री घेणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला त्वचेचा आजार निदान करण्यासाठी मदत होते. काही त्वचेच्या आजारामध्ये स्केल्स येतात, म्हणजे मग आपल्याला तो आजार सोरियासिस आहे का डॅन्ड्रफ आहे हे कळायला मदत होते. काही त्वचेचे आजार कंटॅजियस असतात, एकापासून दुसऱ्याला होतात. म्हणून प्रॉपर हिस्ट्री, पेशंटची प्रॉपर हिस्ट्री घेणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला त्वचा रोग निदान करण्यासाठी मदत होते. मित्र, पांढरे डाग, कोड ह्या आजारामध्ये काय खाणं टाळलं पाहिजे ह्याबद्दल मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. आज सगळ्यांनाच माहिती आहे पांढरे डाग हा आजार जरी हा आपल्याला त्रास देत नसेल तरी सोशल स्टिग्मा ह्या आजाराचा भरपूर असल्यामुळे आपल्याला ह्या आजाराबद्दल बरीच मानसिकता आपली कमी झालेली असते. तर ह्या आजारामध्ये ट्रीटमेंटच्या दरम्यान किंवा ट्रीटमेंटच्या नंतर आपण काय टाळलं पाहिजे? आंबट गोष्टी. ज्या लोकांना पांढरे डाग आहेत त्यांनी आंबट खाणं टाळलं पाहिजे, जेणेकरून त्यांचे पांढरे डाग वाढणार नाही आणि पांढरे डाग लवकरात लवकर कमी व्हायला मदत होईल. त्याचबरोबर जे लोक मांसाहारचं जास्त सेवन करतात अशा लोकांमध्ये पांढऱ्या डागाचं प्रमाण जास्त आढळतं. म्हणून पांढऱ्या डागाच्या व्यक्तीने आंबट आणि मांसाहार ह्या दोन्ही गोष्टी टाळणं जरुरी आहे. धन्यवाद. Today we are going to talk on the vitiligo, about the what should be avoided, what food to be avoided in the vitiligo. As all of you know that vitiligo is an autoimmune disorder, and there are the antibodies which acts against our normal antigens, and that creates the vitiligo. So in vitiligo cases you have to avoid non-vegetarian foods. It is also seen that all people who are consuming more non-vegetarian foods, the incidence of vitiligo is more in those cases. And at the same time, sore and non-vegetarian foods, it should be avoided in the vitiligo patients during the treatment and post-treatment. So it will prevent the increase of the vitiligo, and it will help to subside the vitiligo and treat the vitiligo. Thank you. आज मैं आपको विटामिन ए के बारे में जानकारी देने जा रहा हूँ. विटामिन ए अब जब अपने शरीर में कम हो जाता है तो हमें फ्रीनोडर्मा ये स्किन डिसीज़ होती है, और साथ में जब विटामिन ए काफ़ी मात्रा में कम हो जाता है तो नाइट ब्लाइंडनेस, रात अंधड़ेपना, जिसमें रात में दिखना कम हो जाता है, ये भी बीमारी हमें होती है. तो हम जानना चाहेंगे कि हमें किस चीज़ों में विटामिन ए ज़्यादा मात्रा में मिलता है जिससे हम ये विटामिन ए डेफिशिएंसी को टाला जाए. अगर वेजिटेरियन चीज़ें हम देखेंगे तो जिसमें विटामिन ए ज़्यादा प्रमाण में होता है तो वो है चीज़ है, दूध है, स्पिनच है, दही है, आटा है, ग्रीन पीज़ है, बटर है. और ऐसी कुछ नॉनवेज चीज़ें हैं, मांसाहार चीज़ें जिसमें विटामिन ए ज़्यादा मात्रा में मिलता है, वो है अंडी है, फ़िश है, मीट है, बीफ लिवर है, चिकन लिवर है, इसमें भी हमें विटामिन ए ज़्यादा मात्रा में मिलता है. और ऐसे कुछ फल जिसमें विटामिन ए ज़्यादा मात्रा में मिलता है वो है पपाया है, कैरेट्स है, किवीज़ है, एप्रिकॉट्स है, पीचेस है, स्वीट पोटैटोज़ है और मैंगोज़ है. तो ये सब चीज़ें जो वेजिटेरियन लोग हैं उन्होंने वेजिटेरियन चीज़ें खाना चाहिए, जो नॉन वेज लोग हैं उन्होंने नॉन वेजिटेरियन खाना चाहिए, और विटामिन ए को प्रिवेंट करना चाहिए. मित्रो, आज तुम्हाला मी विटामिन ए याबद्दल माहिती देणार आहे. विटामिन एची कमतरता आपल्या जेव्हा शरीरात होते तर आपल्याला फ्रीनोडर्मा हा त्वचेचा आजार होतो, आणि त्याचबरोबर रात अंधळेपणा, जेव्हा रात्री दिसायचं कमी होतं, हा आजार होतो. तर आपल्याला हे जाणून घ्यायचे आहे की आपल्याला विटामिन एची कमतरता शरीरात होऊ नये म्हणून आपल्याला काय खाल्लं पाहिजे, आणि आपल्या दैनंदिन खाण्यामध्ये कशामध्ये विटामिन ए जास्त प्रमाणात मिळतं ते आपण बघूया. असे कोणते शाकाहार गोष्टी आहेत, व्हेजिटेरियन गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला विटामिन ए जास्त मिळतो? ते आहे चीज, ते आहे दूध, ते आहे स्पिनॅच, ते आहे दही, ते आहे आटा, ते आहे ग्रीन पीज आणि ते आहे बटर. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला विटामिन ए जास्त प्रमाणात मिळतो. अशा कोणत्या मांसाहार गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये विटामिन ए जास्त प्रमाणात मिळतं? ते आहेत अंडी, मासे, मटन, बीफ लिवर. ह्या गोष्टीमध्ये आपल्याला विटामिन ए जास्त प्रमाणात मिळतो. असे कोणते फळं आहेत ज्याच्यामध्ये विटामिन ए जास्त प्रमाणात मिळतो ते बघूया. पपया, कॅरट्स, किवीज, ॲप्रिकोट्स, पीचेस, रताळा, आंबे, ह्या गोष्टीमध्ये आपल्याला विटामिन ए जास्त प्रमाणात मिळतो. म्हणून विटामिन एची कमतरता टाळण्यासाठी हे सगळं खाण्यात आले पाहिजे. Hello friends, today I am going to talk on the vitamin B. Vitamin B is very essential for our hairs, for our nails and for our skins. So we must have the adequate supplementation of vitamin B to keep our hairs, skin and nails healthy. So now we are going to see what are the richest sources of vitamin B. In vegetarian, the richest sources of vitamin B are the milk, cheese, spinach, tomato, legumes and kidney beans. And the richest sources of non-vegetarian vitamin B are the eggs, beefs, chicken, fish, meat. So now we are going to see what are the richest sources of vitamin B in fruits: oranges, papayas, beets,
kiwis, sweet potatoes, peanuts and mangoes. So if we take all these foods in adequate quantity, we can prevent vitamin B deficiency and we can keep our hair, nail and skin healthy. Thank you. दोस्तों, सफ़ेद दाग या ये सफ़ेद दाग या कोढ़ की बीमारी है, इसमें क्या खाना चाहिए और क्या नहीं खाना चाहिए, इसके बारे में मैं आपको जानकारी देने जा रहा हूँ। हर सफ़ेद दाग के व्यक्ति ने जब भी वो ट्रीटमेंट करते हो या नहीं करते हो, उन्होंने खट्टी चीज़ें खाना बंद कर देना चाहिए। खट्टी चीज़ें खाने से सफ़ेद दाग और भी बढ़ते हैं, तो इसलिए आपको खट्टी चीज़ें खाना बंद कर देना चाहिए। और ऐसा देखा गया है कि जो भी मांसाहार लोग हैं, जो भी लोग मांसाहार ज़्यादा प्रमाण में खाते हैं, उनमें सफ़ेद दाग ज़्यादा दिखते हैं। तो सफ़ेद दाग का इलाज करते समय या सफ़ेद दाग को बढ़ने से रोकने के लिए आपको खट्टी चीज़ें और साथ में मांसाहार हमेशा के लिए बंद करना चाहिए। धन्यवाद। Friends, today I am going to talk about the vitamin A. What is this vitamin A? Vitamin A is a very important vitamin in our body. If you have the deficiency of vitamin A, that results in the phrenoderma. It is a skin condition, and at the same time night blindness. You are unable to see in the night. This is the causes of vitamin A deficiency. So now we are going to see what are the richest sources of vitamin A. The richest sources of vitamin A in vegetarian are cheese, milk, spinach, yogurt, oat, green peas and butter. These are the richest source of vegetarian vitamin A. The richest source of vitamin A in non-veg foods is egg, fish, meat, beef liver, chicken liver. These are the richest non-vegetarian sources. And the richest fruit sources of vitamin A are papaya, carrots, kiwi, apricots, peaches, sweet potatoes and mangoes. So these are the richest sources of vitamin A, and you should prevent the deficiency of vitamin A in our body. Thank you. मित्रहो, ड्रायफ्रूट खाल्ल्याने काय काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. तसे बघितले तर 4 बदाम रोज आपण भिजवून खाल्ले तर आपले केसांची वाढ व्हायला मदत होते. त्याच प्रकारे 4 अक्रोड आपण भिजवून खाल्ले तर आपले केस गळणे थांबते. त्याचबरोबर किंवा अंजीर आपण दुधामध्ये अंजीर घेतल्याने आपली त्वचा फेअर होते, आपली त्वचाचं कॉम्प्लेक्शन पिंकिश होतो. त्याचबरोबर बदाम खाल्ल्याने आपले कोलेस्ट्रॉलही कमी व्हायला मदत होते. खजूर खाल्ल्याने, खजूर हे नॅचरल शुगर ऑफ स्किन असं म्हणतात. खजूरचाही खूप मोठा रोल आहे आपल्या शरीरामध्ये. त्याचबरोबर किशमिश आपण दुधामध्ये टाकून किशमिश खाल्ली तर आपल्याला आपलं वजन वाढण्यासाठी आपल्याला मदत होते. त्याचबरोबर स्त्रियांना मासिक पाळी नियमित करण्यासाठी मदत होते. काजूमध्ये झिंकचं प्रमाण भरपूर असतं, म्हणून काजूही आपल्याला खूप उपयुक्त आहे. ड्रायफ्रूटचं पावडर आपण नियमित घेत असल्याने आपली हाईट, आपली उंची वाढायला आपल्याला मदत होते. शेंगदाणे, ज्याला तेही एक प्रकारचं ड्रायफ्रूटच आहे, त्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन आणि हिमोग्लोबिन आपल्याला मिळतं. हे आहेत ड्रायफ्रूटचे फायदे. मित्रहो, आज मी तुम्हाला विटॅमिन डीच्याबद्दल माहिती देणार आहे. हे विटॅमिन डी आपल्या तसं बघितलं तर 70 ते 90% आपल्या लोकसंख्येमध्ये विटॅमिन डीशी कमतरता, डेफिशियन्सी जाणवते. तर हे विटॅमिन डी कशामध्ये आपल्याला किती मात्रामध्ये मिळतं ते आपण बघूया. व्हेजिटेरियन सोर्सेस विटॅमिन डीचे कोणते आहेत? व्हेजिटेरियन सोर्सेसमध्ये दही येतो, दूध येतो, ऑरेंज ज्यूस येतो, आट्टा येतो, मसाला छास येते, सोया मिल्क येते, मशरूम येते. हे सगळे व्हेजिटेरियन सोर्सेस ऑफ विटॅमिन डी आहेत. नॉन व्हेजिटेरियन सोर्सेस ऑफ विटॅमिन डीमध्ये मासे आहेत, अंडे आहेत, सॅल्मन एग्ज आहेत, बीफ आहे, एग योक आहे. आणि त्याचबरोबर असे काही फळं ज्याच्यामध्ये विटॅमिन डी जास्त प्रमाणात भेटतं ते आहे कॅरट्स आहे, पपया आहे, मँगोज आंबे आहे, स्वीट पोटॅटो आहे म्हणजे रताळा आहे, पिचेस आहे आणि ऑरेंज आहेत. आणि ह्या सगळ्यासोबत सूर्यकिरण विटॅमिन डी तयार करण्यासाठी महत्त्वाचं रोल प्ले करतो. म्हणून सूर्यकिरणात उभं राहणे खूप अत्यंत जरुरी आहे, जेणेकरून आपले विटामिन डी की कमतरता आपल्याला भागवता येईल. एंड दिस आर द सोर्सेज ऑफ विटामिन डी. दोस्तों, आज मैं आपको विटामिन डी के बारे में बताने जा रहा हूँ. आज अगर देखा जाए तो 70 से 90% अपना इंडियन पॉपुलेशन विटामिन डी की डिफिशियंसी है. ये विटामिन डी किस चीज़ों में मिलता है, इसके वेजिटेरियन सोर्सेस, नॉन वेजिटेरियन सोर्सेस और फ्रूट्स, वो हम देखने जा रहे हैं. द नॉन वेजिटेरियन सोर्सेस ऑफ विटामिन डी ये है फिश, एग्स, साल्मन फिश, बीफ, एग योक. वेजिटेरियन सोर्सेस है विटामिन डी के योगर्ट, जिसको हम दही कहते हैं, काउ मिल्क, ऑरेंज जूस, ओट मिल, मसाला छाछ, टोफू, सोया मिल्क, मशरूम मिल्क. और फ्रूट्स, ऐसे कौन से फ्रूट्स हैं जिसमें विटामिन डी बहुत ज़्यादा प्रमाण में मिलता है, वो है कैरेट्स, पपायाज, मैंगोज, स्वीट पोटैटोज, पीचेस, ऑरेंजेस. और फाइनली सूर्यकिरण, सनलाइट प्लेज ए वेरी वाइटल रोल. ये हमारा विटामिन डी शरीर में सिंथेसिस करने के लिए काफ़ी इंपॉर्टेंट रोल प्ले करता है. तो दिस आर द richest sources of vitamin D. Thank you. Hello friends, today I'll be giving you the benefits of dry fruits. I will be giving you information about the benefits of the dry fruits. If you take 4 soaked walnuts or akhroad, that will reduce your hair fall. If you take 4 almonds, that will increase your hair growth. If you take a anjeer in a milk, it gives a pinkish complexion to you. If you eat almond
then that will reduce your cholesterol. If you eat dates, that will good as it will act as a natural sugar. If you eat kishmish in the milk, it will help you to weight gain. If you eat kaju, it will give you zinc in your nutrition. If you eat dry fruits powder, that will increase your height. So these are the benefits of dry fruits. You must eat dry fruits. दोस्तों आज मैं आपको ड्राई फ्रूट्स के महत्व बताने जा रहा हूँ। ड्राई फ्रूट खाने से क्या फ़ायदे होते हैं। अगर आप 4 अखरोट रोज़ खाते हो तो उसकी वजह से आपके हेयर फॉल होना कम हो जाएगा। अगर आप 4 आलमंड 4 बादाम खाते हो तो आपकी हेयर ग्रोथ होगी। अगर आप दूध में अंजीर लेते हो तो आपकी स्किन पिंकिश ग्लो करेगी। अगर आप बादाम खाओगे तो ये आपका कोलेस्ट्रॉल भी कम करने में मदद करेगा। अगर आप डेट्स या खजूर खाते हो तो इट विल एक्ट एज ए नेचुरल शुगर फॉर योर स्किन। अगर आप किशमिश लेते हो तो इट विल हेल्प इन योर वेट गेन, आपकी वेट बढ़ाने के लिए मदद करेगा। आप अगर काजू खाते हैं तो काजू में जिंक का प्रमाण बहुत होता है, इट विल हेल्प इन योर न्यूट्रिशनल वैल्यू। अगर आप ड्राई फ्रूट का पाउडर लेते हो तो आपकी हाइट बढ़ने में मदद होगी। सो दोस्तों ये ड्राई फ्रूट खाने के फ़ायदे हैं, तो आप रोज़ ड्राई फ्रूट खाना चाहिए। Friends, today I'll give you the importance of vitamin D. Vitamin D, 70 to 90% of Indian population is vitamin D deficient. So now we are going to see what are the richest sources of the vitamin D. The non-vegetarian richest sources of the vitamin D are the fish, eggs, salmon fish, beef, egg yolk. These are the non-veg richest source of the vitamin D. At the same time, which are the richest vegetarian sources of the vitamin D? Those are yogurt, cow milk, orange juice, oatmeal, masala chas, then tofu, which is also called as soya milk, mushroom and milk. This is the richest source of vitamin D in vegetarians. And also the fruits containing vitamin D are the carrots, papaya, mangoes, sweet potatoes, peaches and oranges. And finally the sunlight. Sunlight plays a very important role for the vitamin D synthesis. Thank you.